हाय हॅलो नमस्कार, मी अनघा आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत एका नवीन एपिसोडमध्ये अनघाज डेली नेस्ट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या. कसे आहात तुम्ही सगळेजण? होप मस्त मजेत आणि मजेतच असलं पाहिजे, हो की नाही? चला करूयात आजच्या ह्या सुंदर अशा दिवसांची सुरुवात तुमच्यासारख्या सुंदर अशा मंडळींसोबत. आणि ऑलरेडी मॉर्निंगचं सगळं रुटीन झालेलं आहे, उद्यापासून ते सुद्धा कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज होतं परीच्या स्कूलमध्ये मूवी टाईम. सो त्यांना सांगितलेलं की कोल्ड कुकिंग ॲक्टिव्हिटी करायची आहे स्कूलमध्ये. सो त्याच्यासाठी तिला छान असं ब्रेड बटर, ग्रीन चटणी पुदिनाची, त्याच्यानंतर चीज स्लाईस, त्याच्यानंतर स्लाईस पोटॅटो अँड कुकुंबर म्हणजेच काकडी, असं सगळं डब्यांमध्ये भरून दिलेलं आहे छान. सो ती आता स्कूलमध्ये जाऊन ते सगळं काही करणार आहे ॲक्टिव्हिटी. आणि त्याचबरोबर तिला बनानासुद्धा दिला आहे फ्रूटमध्ये आणि एक छान असं कुकीज दिलं आहे. सो तिला ते नसेल खायचं तर ती हे खाऊ शकते, म्हणजे उपाशी राहणार नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी पॉपकॉर्नसुद्धा द्यायला सांगितलं होतं, कारण मूवी दाखवणार आहे. सो मूवीचा फील येण्यासाठी त्यांना ते पॉपकॉर्न सगळं खायचं आहे. सो तिला सांगितलं आहे सगळा टिफिन फिनिश करू नये. सो बघूयात ती आल्यानंतर की ती तिचा सगळा टिफिन फिनिश करते का, किंवा मग तिची काही कारणं आहेत का, ते सुद्धा आपण बघूयात पुढे. त्याचबरोबर आज मग मी नाश्त्यामध्ये, घरातल्या नाश्त्यामध्ये सुद्धा सँडविचेस बनवलं होतं, आणि म्हणजे व्हेजिटेबल सँडविच. आणि त्याचबरोबर टिफिन मध्ये आज मी छान अशी मटकीची भाजी, चपाती, सलाड, ताक अशा सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ॲडिशनल टिफिनमध्ये फ्रूट आणि जे एक पॉपकॉर्न परीसाठी आणले होते, सो त्याच्यातलंच पॉपकॉर्न टाकून दिलेलं आहे डब्यांमध्ये. सो असं काही मॉर्निंग रुटीन झालेलं आहे, छान अशी फ्रेश झालेली आहे. आता परी आल्यानंतर देवपूजा करेल शांततेत. तसं तर लवकर देवपूजा होऊ शकते, पण सकाळपासूनच सगळं काही शेड्यूल खूप टाईट असतं, त्याच्यामुळे मग देवपूजा करायला मला स्वतःला खूप वेळ लागतो. सो मग ती 15 मिनिटात माझी होत नाही, म्हणून मग आता परी स्कूलमधून आल्यानंतर मी देवपूजा करते. त्याच्यानंतर आता कपडे लावलेले आहेत मी माझे स्वतःचे थोडेसे, सो ते वाळत घालते परी आल्यानंतर. सो तिला घेऊन आल्यानंतरच सगळ्या गोष्टी करते. पटकन इंस्टाग्रामला पोस्ट करायला एक छान असा ओन थॉटमध्ये असणारा व्हिडिओ पोस्ट करते. सो तुम्ही नक्की माझं इंस्टाग्राम पेजसुद्धा विजिट करा. मी अनघा एव्हरकाइंड गर्ल असं नाव आहे माझ्या इंस्टाग्राम पेजचं. आणि अशा प्रकारे मी छान असा माझा दिवस चालू करते आहे. होप तो तुम्हाला बघायला आवडेल आणि अगदी शेवटपर्यंत तुम्ही माझा व्लॉग कंटिन्यू कराल. आणि असं काही माझा डे जो मी तुमच्याबरोबर प्रेझेंट करत असते. सो असं जे आपण अगदी घराघरांमध्ये आयुष्य जगत असतो, तसंच अगदी आयुष्य मी तुमच्याबरोबर मांडत असते, जे काही मी घरामध्ये करते. सो होप तुम्हाला ते बघायला नक्कीच आवडेल आणि तुम्ही सुद्धा ते आवडीने बघण्याचा आनंद घ्या. त्याच्यातून तुमचे काही सजेशन्स माझ्यापर्यंत पोचवा. मी माझे काही अनुभव आहे ते तुमच्याबरोबर शेअर करेल. सो असं सगळा एकंदरीत काय म्हणतात, सगळं काही जमवून आपण आपले ब्लॉग तुमच्यासमोर प्रेझेंट करतो आहोत. सो असंच माझ्या ब्लॉगला प्रेम करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लवकर आत्ताच करा सबस्क्राईब, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओज माझे बघायला मिळतील. चला तर मग हा ब्लॉग आता पुढे कंटिन्यू होईल अगदी रात्रीपर्यंत. जे काही छोटं मोठं ॲज अ गृहिणी म्हणून, ॲज अ मदर म्हणून मी घरामध्ये काय करते आहे, गृहिणी नाही म्हणणार मी, पण एक स्त्री म्हणून जे मला घरामध्ये स्वतःसाठी करावं लागतं. सो या सगळ्या काही गोष्टी, माझ्या मुलीसाठी ज्या काही कराव्या लागतात, या सगळ्या काही गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तुम्ही त्याला प्रेम द्यालच अशी अपेक्षा करते. चला जास्त बडबड न करता ब्लॉग कंटिन्यू करूयात आणि व्हिडिओसुद्धा शूट करूयात, जो मला इंस्टाग्रामला पोस्ट करायचा आहे. चला रॅकमध्ये ठेवा. बॅग घेऊन ये चल. बॅग वर ठेव कोचवर. धुवायला टाक सॉक्स, आता नको टाकू, ते ह्याच्यात टाक सॉक्स.
ब्लॅक वॉशिंग बास्केटमध्ये. तर जस्ट परी घरी आलेली आहे, तिला घेऊन आली आहे खालून व्हॅनमधून. आणि बघूयात आपण तिचा दिवस कसा केलेला आहे. थोडीशी फ्रेशन अप होते आहे म्हणून पाण्यामध्ये खेळती आहे. आणि तिचा टिफिन जो दिलेला मी तुम्हाला सांगितलं ते सगळं तिने फिनिश केलं आहे का ते सुद्धा बघूयात आपण. लेट्स सी. ओके. तर जसं तुम्ही बघितलं की परीला मी दिलं होतं टिफिनमध्ये कोल्ड कुकिंग ॲक्टिव्हिटीसाठी. सो तिने सँडविच 80% ईट केलेला आहे, विच इज व्हेरी रेअर. कारण सँडविच हा प्रकार ना परीला तसा फारसा नाही आवडत. म्हणजे इवन त्याच्यामध्ये तिला कुकुंबर हा प्रकार तर नाहीच आवडत, जो मुलांना खूप जास्त आवडतो आणि परीच्या बाबतीत ते एक्सेप्शन आहे. सो म्हणून कधीतरी मला तिला त्या काकडीचं सूप बनवून द्यावा लागतो, ज्यूस बनवून द्यावा लागतो. मग ते थोडंसं मीठ टाकून ती ते पिते. सो मग अशा प्रकारे कुकुंबर हा पदार्थ किंवा ती व्हेजिटेबल तिच्या शरीरात जाते. सो ते सँडविच तिने बऱ्यापैकी खाल्लेलं आहे. अँड आय एम सो हॅपी की खाल्लं आहे तिने. आणि पुदिनाची चटणी सुद्धा एक्सप्लोर केली आहे खाण्यासाठी. सो तो खूप आनंद आहे. पॉपकॉर्न पूर्ण संपलेले आहेत आणि जे स्लाइस पोटॅटो आणि कुकुंबर मी तिला दिले होते ते थोडे थोडे राहिलेले आहेत. सो ते मी बघते, जर ते व्यवस्थित असतील तर मी फ्रीजमध्ये ठेवते, ते नसतील तर आपण ते हे करूयात, क्लीन करून टाकूयात. बिकॉज त्याला उष्टे हात लागलेले असतील, कारण का लहान मुलं आहेत. सो इट्स व्हेरी लाईक द नॉर्मल की त्यांचे हात लागणे उष्टे त्याला. आणि मग ते त्याला जर वास वगैरे येत असेल, कारण का मॉर्निंगला आपण ते दिलेलं तिला. सो जर चांगलं असेल तर ठेवते, नाही तर मग मी ते क्लीन करून टाकते. सो असा सगळा तिचा तो कोल्ड कुकिंग ॲक्टिव्हिटीजचं माझ्या डोळ्यांना दिसणारं दृश्य आहे. सो ती आल्यानंतर आपण तिला सुद्धा विचारूयात की तिचा एक्सपिरियन्स कसा होता, तिला ते सगळं आवडलं का, तिने कोणता मूवी बघितला आणि ओव्हरऑल तिच्या फ्रेंडसोबत तिने कशी मस्ती केली. सो स्टे ट्यून. आणि त्यात आता परीचं स्कूल जे आहे हे अकॅडमिक इयर ते आता संपणार आहे. उद्या तिचं ग्रॅज्युएशन डे आहे. सो ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. म्हणजे आफ्टर धिस ब्लॉग तुम्हाला ते बघायला मिळेल. सो हळूहळू हा पूर्ण वीक तिच्या स्कूलमधून तिला बुक देण्यात येत आहेत, जे स्कूलमध्ये जे बुक असतात त्यांचे, ज्याच्यामध्ये ते स्टडी करतात. सो आज तिला पुन्हा एकदा माझ्यामध्ये हे लास्ट बुक आणि हा क्रेयॉनचा जो बॉक्स असतो, जो आपण स्टार्टिंग ऑफ द इयर देत असतो, सो हे सगळं रिटर्न केलेलं आहे त्यांनी. आणि आता बघू ह्याच्यातून जर काही रेफरन्शियल गोष्टी असतील ज्या तिला पुढे यूज होतील फर्स्ट ग्रेडमध्ये, सो आपण करू शकतो. आणि हे क्रेयॉन्स आता ती यूज करून टाकेल तिच्या जे डेली ती काही ड्रॉइंग ॲक्टिव्हिटी करत असते, सो त्याच्यामध्ये. सो आता परी लवकरच फर्स्टला सुद्धा जाणार आहे. सो सुपर डुपर एक्सायटेड आहे आई म्हणून मी आणि ती सुद्धा. बिकॉज आता स्टडी वाईज थोडंसं सिरियसनेस तिला कॅरी करायला लागणार आहे, थोडासा अभ्यास वाटणार आहे आणि आईचं टेन्शनसुद्धा वाटणार आहे. बट इट्स ओके, बघूयात आपण काय होतं पुढे. हाऊ वॉज द डे? नाईस.
मग कोणता मूवी बघितला? डॉग अँड मॅन. डॉग अँड मॅन चांगला होता. आणि पॉपकॉर्न आज सगळे फिनिश केले. इथे अटकले नाही काच पॉपकॉर्न? नाही अटकले. आणि तू सँडविच पण खाल्लो? ओ माय गॉड. हो ना, पण खाल्लं. बापरे. कुकुंबर पण खाल्लं. व्हेरी नाईस. आता रोज खाणार ना कुकुंबर? हा, आणि असं मीठ लावून मसाला लावून खायचं. मसाला लावून. टीचरने सांगितलं की मसाला पण घेऊन ये. मसाला पण आणायचा. आता पण टीचरने नव्हतं दिलं, मग मी नाही दिला. घेऊन आले. मग मी कशाला देऊ? सानवी घेऊन आली. हो का? मग मी माझा फोक कोणाबरोबर शेअर पण केला. कोणाबरोबर? कारण तिने नव्हता आणला. अच्छा. ओ, आणि मग तू स्वतः बनवला सँडविच? मग आता उद्या काय आहे स्कूलमध्ये? ग्रॅज्युएशन डे. आता पुढे काय मग? आजीकडे जायचंय का? काय काय खाल्लं आता तू आल्यापासून मी आजीशी फोनवर बोलत असताना? हा, स्टार फॅन्टसी आणि बनाना आणि मँगो ज्यूस. मग आता बुक झाले का सगळे? संपले का अजून देणार आहे टीचर? नुसते बुक घेऊन येते रोज. आणि मी तुम्हाला म्हणालेली ना, ती लगेच ते क्रेयॉन्स यूज करायला घेणार. सी, तिने घेतले बघा. आणि आता इथे ड्रॉइंग चालू केलंय बुक मध्ये. केस बघ कसे. हेअरबँड कुठे आहे? लटकवते. चला आता आजीकडे जाऊन जेवायचं आज. ओके. आजी बनवते पनीर परीसाठी. चल मी पटकन पूजा करून घेते, निघूयात. हो, रिक्षानेच. गाडी कुठे आपल्याकडे? गोड बाळ खूप छान आहे. खूप छान आहे माझं गोड गोड बाळ. हुशार बाळ आहे माझं, हुशार. आईसारखंच आहे ना, छान छान गोड गोड. किती गोड होता तो पा माझा. बापरे. आता हा टमी झाला का तुझा? फुल झाला का? पनीर खायचं. चला आता मी पटकन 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 पप्पाची पूजा करते. मग आपण लगेच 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 बाय. आता आपण डायरेक्ट आजीकडे जाताना भेटूयात. ओके. आज गुरुवार होता म्हणून स्वामींची आणि बाकीच्या सगळ्याच देवांची छान सुंदर अशी पूजा करून घेतली. पूजा केल्यानंतर घर एकदम प्रसन्न होतं आणि मनाला मिळणाऱ्या त्या वाइब्स खरंच खूप वाव असतात. खूप सारी पॉझिटिव्हिटी मिळते आणि खूप छान फ्रेश वाटतं. तर अशी काही माझी छान सुंदर पूजा झालेली आहे. छान असं दिवा, धूप, सुगंधित धूप, उंबरठा पूजन या सगळ्या गोष्टी केल्यानंतर घर अगदी परिपूर्ण होऊन जातं. किचन सुद्धा क्लीन छान असं करून घेतलं. सकाळपासूनची सगळीच भांडी मी क्लीन केले. फक्त आता जे काही करंटली भांडी होती बेसिनमध्ये, जशी देवपूजेची, परीचं टिफिन, हे फक्त ज्या हेल्पिंगसाठी येतात त्यांच्यासाठी ठेवलं होतं. शिस्त नाहीये ना परी? तुला शिकायचं नाहीये ना चांगलं काहीतरी? हा, मग ही बाटली पिली, ही कोण टाकणार डस्टबिन मध्ये? असं नाही करायचं परी. हा, आज का कंटाळा आलाय तुला एवढा? आता आजी देतेय ना, आजीकडे जाऊन खाऊया. ओके.
तुम्ही बघितलं की माझी पूजा झालेली आहे. बेसिनमध्ये थोडेसे भांडे आहेत, अर्धे भांडे मी सकाळीच क्लीन करून टाकले, पण आत्ता सध्या जे परीचं टिफिन किंवा मग अजून थोडेसे देवांचे आता जे भांडे यूज झाले ते सगळे आता माझ्याकडे ज्या हेल्पसाठी येतात भांड्यांच्या, तर त्या मावशी ते क्लीन करतील. आता मी निघते आहे आईकडे आणि मग आईकडे जाऊन आता पुढचे व्लॉग्स मी घेईल. चला, स्टे ट्यून. तुला माहिती आहे आज काय काय आज गुरुवार आहे आणि मला तुला थँक्यू म्हणायचे. का माहिती आहे का? कारण तुझ्या मम्माला 2020 मध्ये, आता कोणतं इयर चालू आहे, 2026 ना? हां, मग 2020 मध्ये 26 फेबला तुझ्या मम्माला कळलेलं की तुझ्यासारखी गोंडस परी माझ्या आयुष्यात येणार आहे. माहिती का? हां, थँक्स फॉर कमिंग टू माय लाईफ. थँक्यू सो मच. आय लव्ह यू. ही गोंडस परी आहे ना, मला कळलेलं 26 फेबला की ही गोंडस परी आता माझ्या आयुष्यात येणार आहे. आणि तिथून जी 9 महिन्यांची जर्नी होती वॉज जस्ट ऑसम. माझ्यासाठी खूप छान होता तो प्रवास. एकटीने पार पडलेला खूप अभिमानास्पद असा प्रवास होता माझ्या या छान स्ट्रॉंग मुलीसोबत. आणि तुम्हाला माहिती का, मला त्या 9 महिन्याच्या ह्या प्रेग्नन्सी जर्नीमध्ये ही जी गोंडस परी आहे ना, ही गोंडस परी हिने मला थोडासुद्धा त्रास दिला नाही. ओमेटिंग नाही, मळमळ नाही, त्याच्यानंतर काही दुखणं नाही, ताप नाही, सर्दी नाही, काहीच नाही. खूप स्मूथ होती माझी प्रेग्नन्सी. आणि त्याच्यासाठी मी नेहमी देवाला म्हणायची की माझी गोंडस परी अशीच माझ्याबरोबर कायम राहू देत, जी मम्माला कधीच त्रास देत नाही. म्हणजे अगदी असा मला खूप त्रास होईल असं कधीच माझं हे गोंडस बाळ वागत नाही. आणि हे अगदी ती माझ्या पोटात राहिल्यापासून आहे. टचवूड टचवूड. तर असं सगळं आहे. थँक्यू परी. आपण आज ना छान तुला मी कॅडबरी घेईल. ओके, पेस्ट्री घेऊ छोटीशी, सेलिब्रेट करूयात आपण. खायची तुला पेस्ट्री? रात्री घेऊयात. ठीक आहे, चला निघूयात का आता? हो, घेऊयात, निघूयात आपण. चल, लेट्स गो आजीकडे. चला. खरं सांगायचं म्हटलं तर माहेरी प्रत्येक मुलगी ही आरामासाठी जात असते, थोडासा चेंज म्हणून जात असते. पण मी माझ्या माहेरी फक्त आईचं काही काम असेल, बाबांचं काही काम असायचं तेव्हाच मी जायचे. कारण काही डॉक्युमेंटरी गोष्टी असतात ज्या करायच्या असतात आणि आपल्याला त्यांनी शिकवलं आहे, त्यामुळे आपल्या शिक्षणाचा उपयोग आपण त्यांच्यासाठी करू शकतो की नाही, म्हणून आईला काही हेल्प हवी होती म्हणून गेले होते आईकडे. त्याचबरोबर आज गुरुवार देखील होता, त्यामुळे जसं तुम्हाला माहिती आहे की आमचं स्वामींचा मठ आहे म्हणून आरती असते. तर माझं सगळं काही काम आवरून झाल्यानंतर थोडा वेळ मी वर आली होते. मग वर आल्यानंतर थोडंसं स्वामींच्या सानिध्यात बसलं. अशा सगळ्या जागेंमध्ये बसलं की मनाला एक वेगळीच प्रसन्नता मिळते. म्हणून छान असे स्वामींचे क्षण क्लिक केले, जे तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम पेजवर बघायला मिळतील. मी स्वामींची हे माझं इंस्टाग्राम पेज हँडल आहे, जिथे मी स्वामींचे व्हिडिओज टाकत असते, आमच्या मठाच्या काही आठवणी टाकत असते. आणि मग छान छान असं स्वामींचं दर्शन सुद्धा झालं. आणि अगदी मला लवकर निघायचं सुद्धा होतं, कारण का उद्या परीच्या स्कूलमध्ये ग्रॅज्युएशन डे आहे. सो झोपायला लेट नाही झाला पाहिजे, अदरवाईज मग मी आईकडे थोडा वेळ थांबते आणि मग लेट रात्री निघते. सो असं सगळं आहे. घरी आल्यानंतर बेत केला तो मिसळपावचा, कारण सकाळी डब्यांमध्ये दिली होती मटकीची भाजी आणि ती उरली होती, तर ती उद्यावर न सोडता मला ती आजच संपवायची होती, म्हणून मिसळपाव करण्याचं ठरवलं. घरामध्ये काही सामान नव्हतं म्हणून ते घेऊन आली. त्याच्यामध्ये मी फरसाण आणलं, लिंबू आणले, ब्रेड होतं, त्याचबरोबर पाव सुद्धा आणले. आणि मग छान अशी मस्त गरमागरम मिसळ पाव आम्ही
आजच्या रात्रीच्या डिनरमध्ये घेतलं आणि मिसळ खरंच खूप सुंदर झाली होती. टेक्स्चर वाईज, टेस्ट वाईज, स्मेल वाईज सगळंच काही खूप छान झालं होतं आणि मग छान असं गार्निशिंग करून ते मी आज डिनरसाठी घरच्यांना सर्व केलं. तुम्हाला माझी मिसळ कशी दिसते आहे हे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. जसं तुम्ही सकाळी ऐकलंच असेल की आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल होता, कारण माझ्या आयुष्यात एक छोटंसं बाळ येणार आहे ही न्यूज मला कळली होती. सो त्याचं सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे म्हणून ही पेस्ट्री आणली होती. काय ही पेस्ट्री सांग मला. पण आपण का खातोय आज पेस्ट्री? मी तुला रिझन सांगितलं ना सकाळी. हा, कारण मला आज कळलेलं की माझा हा छोटा बाबू येणार आहे माझ्याकडे म्हणून. थँक्यू, थँक्स फॉर कमिंग इन टू माय लाईफ. म्हणजे नंतर सांगते तुला, एक्सप्लेन करते. ओके, कशी आहे पेस्ट्री? एन्जॉय. मी तुला थोडीशी भरवते ते. यम यम. हाऊ मेनी कलर्स आर देअर? रेड, ब्लू. आय लव्ह यू. मी जेवू आता. तर एकदम घरी आले आणि एकदम झटपट अशी मिसळ बनवली आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर लेट मी नो इन द कमेंट सेक्शन. ॲक्च्युली सकाळी जसं मी तुम्हाला सांगितलं की डब्यामध्ये मटकीची भाजी होती आणि मटकी उरली होती, सो ती वेस्ट नाही गेली पाहिजे म्हणून पटकन मिसळ बनवून टाकली, म्हणजे ती मटकी संपून जाईल. सो टेस्ट कशी झाली आहे हे सुद्धा तुम्हाला सांगते. सो गिव्ह मी अ सेकंड. ओके, आय विल टेक अ बाईट. अप्रतिम, खूप छान झाली आहे. एकदम आंबट, कारण का मिसळमध्ये लिंबू मला स्पेशली खूप आवडतो. कांदा, फरसाण आणि जो काही रस्सा झाला आहे तो थोडासा मी जाडसरच केला आहे आज, बिकॉज मला ते पावाबरोबरची ती कन्सिस्टन्सी, तो घास घेताना असायला पाहिजे म्हणून. आणि खूप छान झाली आहे. सो आता मी जेवते आणि मग तुमच्याशी बोलते. सो इथे आता थोडासा मी टाईम चाललेला आहे. छान असं जेवण झालेलं आहे मॅडमचं. मॅडमने मिसळ पाव नाही खाल्ला, पण मिसळची जी करी होती तो आणि छान असा इंद्रायणी तांदळाचा भात खाल्लेला आहे, मऊ मऊ. आणि आता छान असा थोडासा एसीच्या हवेमध्ये मस्त असा आनंद घेत थोडासा आराम करते आहे. येस परी, येस, बिकॉज उद्या तिला जायचं आहे ग्रॅज्युएशन डे. येस, सो चला, गुड नाईट. से गुड नाईट. येस, से गुड नाईट एव्हरीवन. बाय, सी यू टुमारो. बाय. सो दॅट वॉज इट फॉर दिस व्लॉग. कसा वाटला हा व्लॉग? लेट मी नो इन द कमेंट सेक्शन. आवडलं असेल तर लाईक करा, घराघरांमध्ये शेअर करा, कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा, तुमचे सजेशन्स कळवा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग भेटूयात आपण उद्याचा दिवस घेऊन तुमच्यासारख्या सुंदर अशा मंडळींसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, टेक केअर, गुड नाईट ऑल.